आता माझा मुलगा खेडूताचा मुलगा तो जर 40% 42% राहिला असेल तर ते पाप कोणाचं? त्याच्या बुद्धीचं की साधन सुविधेच्या बाबतीत पक्षपात त्यांनी केला त्यांचं. आणि म्हणून याही प्रश्नाचा आवाज उठवण्याची गरज आहे की हे अडथळे तुम्ही तोडून काढले पाहिजेत, हे अडथळे मोडून काढले पाहिजेत. आणि जो दुर्बल घटक खेड्यामध्ये आहे त्याच्या मुलांची कोंडी होता नाही, त्यांच्या शिक्षणाचे दरवाजे बंद होता नाही. हे ज्या संस्थेत विद्यार्थी डोक्यावर दगड विटा वाहतात आणि शाळेचं बांधकाम करतात, त्याच शाळेत शिकून मोठे होतात, नंतर त्याच संस्थेच्या शाळेत शिक्षक होतात, मुख्याध्यापक म्हणून निवृत्त होतात आणि त्यानंतरही त्याच संस्थेच्या कार्यकारी मंडळात काम करत राहतात. असंच निष्ठा, ध्यास आणि आजन्म स्वीकारलेल्या व्रताचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गोविंदराव शावजीराव निकम, ज्यांनी गरिबी अनुभवली, 15x10च्या झोपडीवजा घरातलं वैवाहिक जीवन अनुभवलं, चांगले वाईट लोक अनुभवले, अवहेलना अनुभवली, पण लढणं थांबवलं नाही. प्रतिकूल परिस्थिती विरुद्ध सामना करत उभं राहिलेलं साम्राज्य म्हणजे आजची वैभवशाली सह्याद्री शिक्षण संस्था. रत्नागिरी जिल्ह्यातलं फुरुस हे गोविंदरावांचं गाव. शावजीरावांना 5 पुत्र आणि 2 कन्या, अशी एकूण 7 अपत्य. गोविंदराव हे सर्वात ज्येष्ठ. 16 जानेवारी 1935 साली जन्मलेल्या गोविंदरावांना शिक्षणाविषयी प्रेम आणि समाजसेवेचं बाळकडू त्यांच्या वडिलांकडून मिळालं. गावात 4थी पर्यंतच एक शिक्षिकी शाळा होती, त्यामुळे गावातल्या गोरगरिबांच्या मुलांना माध्यमिक शिक्षण घेता येत नसे. शावजीरावांनी गावात 5वीचा वर्ग सुरू करण्यासाठी बरेच परिश्रम घेतले. वर्गणी काढून सहकाऱ्यांच्या श्रमदानातून शाळेच्या 2 खोल्या बांधल्या. 5वी नंतर क्रमाक्रमानं 6वी आणि 7वीचे वर्गही सुरू झाले. सृजनशील व्यक्तिमत्व असलेले गोविंदराव याच शाळेत शिकले. थोडीफार शेतजमीन आणि वडिलांचा शिवणकामाचा व्यवसाय यामुळे परिस्थिती जेमतेमच होती. त्यामुळे अडचणींचा सामना करतच गोविंदरावांचं शिक्षण सुरू होतं. माध्यमिक शिक्षण चिपळूणच्या युनायटेड इंग्लिश स्कूलमधून पूर्ण केल्यानंतर पुढे शिकण्याची प्रचंड क्षमता असून सुद्धा त्यांनी शिक्षकाची नोकरी पत्करली. स्वतः शिकण्यापेक्षा शिक्षणापासून वंचित राहणाऱ्यांना शिक्षणाची सुविधा मिळवून देण्याची प्रबळ इच्छा आणि कुटुंबाला आर्थिक हातभार लावणं ही या निर्णयाची कारणं होती. अर्थार्जन सुरू राहावं आणि ओळखीही वाढाव्यात म्हणून गोविंदराव आयुर्विमा एजंट बनले. शाळा आणि शिक्षण संस्था सुरू करण्याच्या ध्येयानं त्यांना झपाटून टाकलं होतं. जन्म सगळ्यांचा सावर्ड्यातच झाला. वयाच्या वडिलांचे वडील सावर्ड्यामध्ये आले आणि निकम साहेब त्यावेळी 17-18 वर्षाचे असतील. पहिलं टेलर काम करायचे, नंतर शिक्षकाची नोकरी. त्यावेळी काही शिक्षक म्हणजे 10वी झालं की लगेच शिक्षक होत होते. त्यानंतर LIC एजन्सी पण करायचे, LIC एजंट म्हणून काम करायचे. आणि मग LIC एजन्सी करत असताना ते LIC एजन्सी मिळवावी म्हणून ते निवळीला ते बागवाले सुर्वे होते, त्यावेळेचं मोठं प्रस्ताव होतं. म्हणजे त्यावेळी ट्रकाने अननस मुंबईला त्यांचे विकले जायचे, प्रचंड मोठे जमीनदार होते. आणि मग त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना पॉलिसी मिळावी अशी अपेक्षा होती. त्यांना एक चांगली पॉलिसी मिळेल अशी अपेक्षा होती की माणूस आपण धंद्यासाठी जात असतं तेव्हा काय हे सगळं काय डोक्यात नव्हतं. आणि मग त्यांनी ते सगळं समजून सांगत असताना निकम साहेबांसाठी त्यांनी खूप चांगला म्हणजे जेवणाचा प्रोग्रॅम, स्वागत आगत त्या काळात खूप केलं. त्यांनाही आश्चर्य वाटलं की आपण पॉलिसी मागायला आलो आणि आपलं स्वागत एवढ्या मोठ्या पद्धतीत का केलं. आणि मग त्यांनी सगळं ऐकून घेतल्यावर निकम साहेबांना सांगितलं की हे सगळं जरी खरं असलं, पॉलिसी हा विषय जरी असला तुमचा, ते सगळ्या पॉलिसीमध्ये तुम्हाला हप्ता भरावा लागेल. मी असं केलं आहे की खैराची लागवड केलं आहे, ब्राईट केलं आहे की माझ्या मुलांना हप्ते भरायची गरजच येणार नाही, त्यांची भवितव्याची मी त्या पद्धतीने व्यवस्था केली. याचा अर्थ पॉलिसी मिळणार नाही हे निकम साहेबांना
लक्षात आलं. पण त्यांनी लगेच सांगितलं की मी तुम्हाला ह्यासाठी बोलवलं नाही, मी तुम्ही कुठंतरी शिक्षण लोकांसाठी द्यावं, हे काम तुम्ही करावं. आणि मग त्यांनी कर्मवीर भाऊरावांशी त्यांची रुजवात करून दिली. मग कर्मवीर भाऊराव म्हणाले की हे सगळं तुम्ही एवढं तळमळीत करणार आहात तर ते तुम्ही स्वतः चालू करा. आणि मग वयाच्या 19व्या वर्षी पहिलं सावर्ड्यासारख्या ठिकाणी छोट्या गावात हायस्कूल एखाद्या खोलीत म्हणा एखाद्या जुन्या आश्रमशाळेत चालू केलं. आणि मग टप्प्याटप्प्याने कामं पुढं होत गेली. त्यांची इच्छाशक्ती प्रचंड होती, त्यांच्याकडे काम करण्याची ताकद प्रचंड होती. खिशात 1 रुपया नसताना पुढचंही काम ते हातात घेऊन पूर्ण करायचे. इथून मुंबईत जायचे, मुंबईत कोण होते, काशीनाथ घाग होते, AK राजेश शिर्के होते, खेतले होते, GK खेतले होते आणि अशी अनेक जुनी माणसं होती. मी सगळ्यांची नावं घेतली नाही, त्याचा अर्थ काय हे नाही. तर हे लोक त्यांना 5 रुपये 10 रुपये द्यायचे. आणि मग मुंबईतला त्यांचा प्रवास चालू व्हायचा, प्रत्येकाला भेटीगाठी. त्यावेळी नाटकं ठेवली जायची, काही फायदा व्हायचा, 100-200 रुपये 300 काय असेल ते. आणि मग ती संस्था उभं करण्याचं काम तिथून खऱ्या अर्थानं झालं. खरं म्हटलं तर फार मोठा राजकीय पाठबळ नव्हतं, कोणाचाही आधार नव्हता, घरात कोण असा पैसेवाला नव्हता की 5-50 रुपये लागले तर देतील. अशा परिस्थितीत त्यांनी हे काम चालू केलं. पण त्यांच्याकडे एक जिद्द होती आणि परमेश्वराचा त्यांच्याकडे आशीर्वाद होता की कुठचंही अडलेलं काम त्यांचं पुरं व्हायचं कुठून तरी. अनेक उदाहरणं आहेत म्हणजे ज्यामध्ये आपण म्हणतो दैवी शक्ती असते तशा पद्धतीची. आता सावर्ड्याचं ग्राउंड आहे, आज ग्राउंड घ्यायचं होतं, 4000 रुपये नव्हते, ग्राउंड दुसऱ्याला विकलं जाणार होतं. तेवढ्यात केसरकर म्हणून इथं एक आजी आहेत, पोलीस लाईनीवर होत्या, आता नाहीत त्यांचं. त्यांनी आल्या ओंजळीतून निकम साहेबांकडे पैसे टाकले, जे काय होते ते पैसे त्यांनी त्यावेळची रक्कम म्हणजे प्रचंड होती आणि ते आज ग्राउंड झालं. आज ते ग्राउंड आहे म्हणून सावर्ड्याला खूप मोठं महत्त्व त्या ग्राउंडच्या माध्यमातून आहे. काल आता वेगवेगळे तिथं कार्यक्रम देखील चांगल्या पद्धतीने होतात. म्हणजे असं आहे की उद्या काय होणार आहे माहीत नाही, आज खूप कठीण परिस्थिती आहे, पण त्यातून ते निघून जातं. मळलेल्या वाटेपेक्षा त्यांना वेगळी वाट दिसत होती. परिसरातल्या विद्यार्थ्यांना माध्यमिक शिक्षण द्यायचं असेल तर आधी शिक्षण संस्था सुरू करणं आवश्यक होतं. त्यासाठी गोविंदरावांनी रयत शिक्षण संस्थेसारख्या महान संस्थेचा अभ्यास केला, मार्गदर्शन घेतलं आणि सह्याद्रीच्या पर्वत रांगांमध्ये वसलेल्या दुर्गम गावातील विद्यार्थ्यांसाठी प्रस्तावित असलेल्या संस्थेला नाव दिलं सह्याद्री शिक्षण संस्था. उज्ज्वल भविष्य हे घडविण्यासाठी ज्ञानाचा मार्ग आज सह्याद्री. सह्याद्री क्षितिजाच्या कुशीत सूर्य तळपत होता, ज्ञानगंगेची अमृतधारा आम्हास प्राशित होता. शिक्षणाच्या प्रगल्भतेने जीवन उजळून गेले, या तेजाला अभिमानाने म्हणतो आम्ही सह्याद्री. नहि ज्ञानेन सदृश्य पवित्र मिह विद्यते या गीता वचनाला स्मरून गोविंदरावांनी आपल्या कामाला गती दिली. या प्रवासात त्यांना अनेक निष्ठावंत सहकारी भेटले, आश्रय दातेही भेटले. परिसरातील जे लोक मुंबईत नोकरी व्यवसाय करत होते त्यांच्याही गाठीभेटी गोविंदरावांनी घेतल्या. अखेर 1 जून 1957 वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी सावर्डे गावात सह्याद्री शिक्षण संस्था आणि पहिली माध्यमिक शाळा स्थापन झाली. दानशूर व्यक्तींच्या मदतीतून 2 वर्षात शाळेची इमारतही उभी राहिली. या सह्याद्री शिक्षण संस्थेचे जे व्यावसायिक महाविद्यालय सुरुवात झाली किंवा शाळा जर सुरुवात झाल्या त्याच्या फाउंडेशनच्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ 90पासून मी या ठिकाणी रुजू झालो. आणि साहेबांचं एक प्लॅनिंग करत असताना ते जे सूचना करायचे, ते जे
कसं प्लॅनिंग करावं, काय करावं, कोणत्या गोष्टी त्याच्यात इन्क्लूड कराव्या, काय करावं या संदर्भात ज्या सूचना ज्या सांगायच्या आहेत तर ते सुद्धा त्यांचं एखाद्या आर्किटेक्ट जसा असतो त्या पद्धतीने त्यांच्या सूचना असायच्या. त्यांचं एक वैशिष्ट्य होतं की कुठल्याही क्षेत्रात म्हणजे कोणत्याच सिव्हिल असू दे, कॉम्प्युटर असू दे, शैक्षणिक असू दे, शैक्षणिक हे त्यांचं मूळ होतंच, पण कोणत्याही क्षेत्रात ॲग्रिकल्चर असू दे कोणतंही ज्ञान त्याच्या नाही असा प्रश्न नव्हता. सिव्हिलमधलं तर त्यांना भरपूर ज्ञान होतं आणि त्याचा उपयोग पण आम्हाला फार झाला. आणि दुसरी गोष्ट काम करायचं म्हटलं तर त्यांना नाही म्हणून जमत नव्हतं आणि कोणतंही काम करायचं तर त्या दिवशीच झालं पाहिजे हा त्यांचा अट्टास असायचा. पण रजेवर न जाता त्या दिवशी त्या हायस्कूलचं काम म्हणजे जूनपासून हायस्कूल चालू होतं आणि आमचं मेमध्ये आमचं काम चालू होतं, पण माझंच मेमध्ये तारीख ठरली असल्यामुळे मी रजा घेतली होती. पण रजा पण देत नव्हते, पण लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत मला त्यांनी सकाळी पहाटे आम्ही 4 वाजता उठून साईटवर गेलो होतो आणि ते काम करून तिथून यायला सांगितलं होतं आणि ते करून येऊन मी लगेच हळद लावून लग्नाला गेलो होतो. अशा पद्धतीने साहेबांना कामाला महत्त्व जास्त देत होते, बाकी इतर गोष्टीला गौण ठरवत होते. मग त्या दृष्टीने कसं होत होतं की आपलं हे काम आहे आपल्याने ते आपल्या वेळेत पूर्ण झालं पाहिजे हा त्यांचा मोठा उद्देश असायचा. तर अशा पद्धतीने हे साहेब सह्याद्रीची संपूर्ण उभारणी करत असताना आर्किटेक्ट इंजिनियर हे स्वतः साहेबच होते असं मी म्हणेन. आम्ही लहान होतो त्यावेळी निकम साहेब रत्नागिरी मध्यवर्ती बँक DCC बँकेचे अध्यक्ष होते. आमच्याकडे लॅन्सर गाडी होती आणि मला थोडं गाड्या आणि ह्याच्याबद्दल आवड असल्याने ते आम्हाला रत्नागिरीत त्यावेळी गाडीत बसून घेऊन जायचे. अगदी शाळा चुकली तरी ते घेऊन जायचे कारण आम्हाला तिकडची बिर्याणी आवडायची. तर त्या अशा आठवणी आहेत. म्हणजे 1-2 वेळेला सांगायचं हे म्हणजे की आम्ही म्हणजे निकम साहेबांनी कधी गाडी चालवली नाही आहे. आम्ही जात होतो रत्नागिरी हातखंबा आणि तिथं कुठेतरी होतं आमचे ड्रायव्हर त्यावेळी सुधाकर जे आहेत आमचे ते होते. आणि ज्यावेळी त्यांनी एकदा ओव्हरटेकला गाडी मला ते अजून आठवतं ओव्हरटेकला गाडी घेतली त्यावेळी त्या ट्रकवाल्याने असं सिम्बॉल केलं म्हणजे असं त्याने गेस्चर दिलं आणि मला विचारले मी का दिलं त्याने मला काय आठवत नाही आणि त्या आमच्या सदागर त्यांना पण विचारलं तर त्यांना पण ते एवढं सांगता नाही आलं हे म्हणजे काय. तर तेव्हा नंतर दादांनी सांगितलं म्हणजे त्यांनी कधी गाडी चालवली नाही त्यांनी मला माहीत नाही की त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स होतं की नाही. तर त्यांनी सांगितलं की ओव्हरटेक करायला जाऊ नका पुढे गाडी येते आणि हा तुमचा ॲक्सिडेंट किंवा काहीतरी इन्सिडेंट होऊ शकतो हे त्याने एक गेस्चर दिलं ट्रक ड्रायव्हरने. तर तो पार्ट एक शिकण्याचा म्हणजे निकम साहेब एका फील्डपुरते सीमित राहिले नाही तर त्यांनी शैक्षणिक असेल सहकार असेल कृषी असेल या सगळ्याच क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. नक्कीच सर्व ज्या लोक आहेत आमच्या संस्थेच्या परिवार आमचा म्हणतो इतर जिल्ह्यातले किंवा इतर महाराष्ट्रभरातले ज्यांनी निकम साहेबांसोबत काम केलं त्यांच्या ह्याच्यातून मी ते एक पिक्चर निकम साहेबांचं आणि जे आर्टिकल्स वगैरे वाचले त्याच्यातून एक ती त्यांची प्रतिमा माझ्यामध्ये तयार झाली. खरं तर 1-2च म्हणजे आठवते की मारुती मंदिरला तिथे एक स्टेशनरी होती त्यावेळी मला आठवत नाही रत्नागिरीत तिथे आम्ही माझ्याकडे अजूनही तो पॅड आहे आणि जो एक्झाम पॅड बोलतो तो आहे आणि तो घेताना मी माझ्यासाठीच घेतला होता पण माझा काकांचा मुलगा सिद्धार्थ तो पण आहे माझ्याच 1 वर्ष मोठा आहे. मग त्यांनी म्हटलं तू सगळ्यांसाठी घेतलं पाहिजे घेताना एकाचाच विचार नाही करायचा तो सगळ्यांचाच विचार करायचा. निकम साहेबांचं सांगायचं झालं मी 10 वर्ष त्यांच्यावर जे काम केलं आहे तर त्यांचं सहानुभूतीचा एक किस्सा थोडासा सांगतो. मी साहेबांबरोबर राज्य बँकेच्या मीटिंगला नाशिकला गेलो होतो आणि नाशिकला राज्य बँकेचे गेस्ट हाऊस प्रोव्हाइड करतात ना ते खासदार संचालकांना तर तिथं अशी परिस्थिती होती एकच बेड होता गेस्ट हाऊसला. त्या बेडवर साहेब झोपले आणि मला कसं ऑकवर्ड वाटायला त्यांच्याकडे आता आपण कसं झोपायचं हा एक विषय झाला. मग त्यावेळेला साहेब बोलले नाही तू माझ्याकडेला झोपायचं हा त्यांचा एक सहानुभूती लक्षात राहण्यासारखा होता. दिनक्रम फारच हॉरिबल असायचा साहेबांचा. कधी बसणं विषय नाही जेवणं आपण विषय तसा अरिअर 10 मिनटात सकाळपासून संध्याकाळपर्यंत राज्य बँकेत जेव्हा ते चेअरमन होते तेव्हा सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते राज्य बँकेत कामच करत राहायचे. रात्री अगदी उशिरा 8-9 वाजेपर्यंत संध्याकाळी 9-10 वाजता कधी रेस्ट हाऊसला यायची परत सकाळी 7ला उठले की सुरू कामाला. सकाळी साहेब उठले की पहिले पॉलिटेक्निकच्या साईटवर यायचे त्याच्यानंतर मग इकडं फार्मसीकडं आणि मग खरं होते आणि मग ते दिवसभर लोकांशी चर्चा आणि असं
मुलांबाबत म्हटल्यावर मुलांना काय नाश्ता खायला दिला पाहिजे किंवा काय त्यांना पोषक काय मिळेल या गोष्टीबाबत त्यांची फारशी चर्चा असायची. म्हणजे थोडक्यात आता सावर्ड हायस्कूल आम्ही मुंबईत जाता येताची चर्चा व्हायची ती मी तुम्हाला सांगतो. परंतु मुलांना आपण नाश्ता म्हणून दूध दिलं पाहिजे, पपईच्या बागा लावल्या पाहिजे, असं मग थोडक्यात शेती आणि मुलांना काय देता येईल पोषक या गोष्टीवर फारसा त्यांचा भर असायचा साहेबांचा. शिक्षकांच्या पगारासाठी अनुदान नसल्यामुळे आर्थिक ओढाताण आणि गोविंदरावांची पैशांसाठी भटकंती मात्र सुरूच राहिली. दरम्यान गोविंदरावांच्या लग्नाविषयी घरात चर्चा सुरू झाली. परंतु अवघड ध्येय बाळगून भटकंती करणाऱ्या या दिशाहीन तरुणाशी लग्नाला कोण तयार होणार होतं? पण रत्नागिरीच्या देसाई कुटुंबातील अनुराधाताई याला अपवाद ठरल्या. त्यांना गोविंदरावांची ध्येयनिष्ठा आवडली आणि कुटुंबियांच्या विरोधाला न जुमानता त्या गोविंदरावांशी विवाहबद्ध झाल्या. एवढंच नव्हे तर पतीच्या कार्यात सहभागी होता यावं म्हणून STC अभ्यासक्रम पूर्ण करून शिक्षिका झाल्या. तर संस्थेमध्ये उभारणीच्या काळात माझ्या आईचं खूप मोठं योगदान. कारण तिने ज्यावेळी लग्न केलं त्यावेळी निकम साहेबांकडे कायच नव्हतं, राहायला घर नव्हतं, जेवायला काय नसायचं. त्यांच्याकडे 30-40 मुलं राहायला असायची, त्यांना जेवायला काय घालायचा प्रश्न होता. पण आईने खूप सपोर्ट केला. त्यावेळी आईला विरोध होता लग्नाला, कारण माणसाकडे आईची आईच म्हणायची की याच्याकडे काय नाही, तू कसं काय लग्न करणार. पण दोघांनी ठरवून केलं लग्न आणि मग तिने शिक्षिकेची नोकरी केली. मग त्या 70-80 रुपये पगारात 40-50 मुलं सांभाळत पुढं जायची, लोक मदत करायची. मग बाबाशेठ खलपे म्हणून होते, अनेक जण होते. या लोकांनी कधी धान्य दे, कधी काय दे. मग ती मुलं पडवीत झोपून तिने ती वाढवली. आज त्याने उत्तम पद्धतीचे व्यवसाय केले, मोठे झाले सगळे. त्यामुळे तो काळ तिचा सपोर्ट आणि तिचा कधीच त्रास नव्हता निकम साहेबांना, की आज काय घरात नाही, जेवायला नाही, तुम्ही कधी नाही, 4 महिने नाही. आम्ही जन्मल्यानंतर 3-3 महिन्यांनी आम्हाला बघायला निकम साहेब आले होते. वहिनींचं सांगायचं झालं तर सुरुवातीच्या संघर्षाच्या काळापासून खंबीरपणे साथ वहिनींनी साहेबांना दिली. सुरुवातीच्या काळात हॉस्टेल्स नव्हते, पण साहेब ज्या ठिकाणी राहायचेच त्याच्या बाजूच्या खोलीमध्ये जी मुलं म्हणजे त्या काळात त्यांचं संगोपन, त्यांचं राहण्याचं, जेवणाचं प्रसंगी वहिनींनी त्या खर्चासाठी स्वतःच्या दागिनेसुद्धा गहाण ठेवून त्या मुलांचं संगोपन केलं होतं. आज तेच विद्यार्थी किंवा ते घडलेले जे विद्यार्थी आहेत त्या संस्थेचे अध्यक्ष असतील, अशा उच्च पदावर आहेत. बाबांपेक्षा माझ्या आजीचं म्हणजे अनुराधाताई, स्वर्गीय अनुराधाताई निकम, त्यांचं भरपूर सहवास मला लाभला. कारण तिच्याकडून आम्ही मोठेही म्हणायचो. तिचं पण 2019 साली निधन झालं. तिच्याकडून आम्ही बरंच शिकलो. म्हणजे कसं संस्था उभी राहिली, कशा पद्धतीने निकम साहेबांनी त्यावेळी त्यांच्याकडे कुठचं कॅपिटल नव्हतं. म्हणजे कुठचंही आज जर बघायला गेलं, आज ठीक आहे, आज सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत, सगळ्या गोष्टी आपण काही करू शकतो. पण त्यावेळीचं परिस्थिती म्हणजे अगदी ही संस्था स्थापन झाली ती एक्झॅक्ट 10 वर्ष स्वातंत्र्य काळानंतर झाली. म्हणजे तुम्ही त्यावेळेचा काळ जर बघितला असाल आणि आत्ताचा, तर याच्यामध्ये पर कॅपिटा इन्कमचा एक जो पार्ट असतो आणि ज्या इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी आहेत त्याच्यामध्ये आज जमीन आसमानचा फरक होता. त्यावेळी खूप स्ट्रगल होता, काहीच सोर्सेसच नव्हते. त्याच्यातून ही संस्था उभी राहिली आहे आणि आज जवळजवळ 67 वर्ष म्हणजे आपण इथे काम करतो आहे. खरं तर हे सगळं जनरेशन वाईज बघायला गेलं तर एक लिगसी आहे त्यामध्ये आणि ह्या लिगसीचं कुठेतरी एवढे वर्ष सातत्याने संस्था आज चांगल्या पद्धतीनं काम करते. आपण कुठं कॉर्पोरेट, आपण कुठं कमर्शियल नाही. म्हणजे तुम्ही इतर कॉलेजेस आहेत इकडे जरी बघितले ते सगळे कमर्शियल आणि वागतात म्हणजे आहेत. मला काय त्यामध्ये काही जास्त कोणाशी बोलायचं नाही आहे, परंतु तो पार्ट आहे. परंतु आमच्या संस्थेकडे बघायचा एक सगळ्यांचा दृष्टिकोनच वेगळा आहे. ते सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलं आज बरेच शिकले आहेत, बरेच चांगल्या ह्याने बाहेर पडलेले आहेत. परंतु ती आजही मुलं आमच्याशी अटॅच आहेत. इथला जरी एम्प्लॉईज बघितला तर आज मला देखील माहिती आहे की आमचा जर हा ड्रायव्हर आहे, आमचा शिपाई, मला त्याचे बऱ्यापैकी त्याच्या घरातले, त्याच्या काय आहे, कुठे आहे, हे सगळं आम्हाला बऱ्यापैकी सगळे एम्प्लॉईज मला असण्यापेक्षा शेखर सर आणि या सर्वांनाच आम्हाला माहिती आहे. आमचा तो एक पर्सनल टच यामध्ये आहे आणि तो माझ्यात देखील आला. म्हणजे मी आला म्हणण्यापेक्षा मी तो प्रयत्न करतो डेव्हलप करायचा.
तो खरं तर माझ्या आजीमुळे आला. कारण तिने जरी ती खासदारांची पत्नी होती, एका मोठ्या संस्था चालकांची ती पत्नी होती, तरी देखील तिने कधी तो एक आणला नाही. लवकरच शिक्षकांच्या पगारासाठी सरकारी अनुदान मिळू लागलं आणि संस्थेला थोडं स्तरीय प्राप्त झालं. परंतु एखाद्या शिक्षण संस्थेच्या कार्याचा विस्तार करायचा असेल तर राजकीय आश्रय मिळणं गरजेचं असतं. हे ओळखून गोविंदरावांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि खडतर काळातही ते पक्षाशी एकनिष्ठ राहिले. रत्नागिरीचं नेतृत्व करणारे पीके उर्फ बाळासाहेब सावंत हे त्यांचे राजकीय गुरु ठरले. त्याचप्रमाणे भाईसाहेब सावंत हे गोविंदरावांचे मित्र बनले. या दोघांनी संस्थेला भरीव मदत केली. आता संस्थेचा विस्तार रत्नागिरी जिल्ह्यापुरता मर्यादित राहिला नाही, तर संस्थेच्या शाळा अनेक जिल्ह्यात उभ्या राहिल्या. आज संस्थेच्या माध्यमिक शाळा दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना ज्ञानदान करतायत. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांनी 1983 साली विना अनुदान तत्वावर तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या महाविद्यालयांना परवानगी देण्याचं धोरण स्वीकारलं. सह्याद्री शिक्षण संस्थेनं या धोरणाचा फायदा घेत अल्पावधीत अनेक महाविद्यालये उभारली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था सह्याद्री तंत्रनिकेतन, औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय, राजाभाऊ रेड्डीज अध्यापक विद्यालय, सह्याद्री स्कूल ऑफ आर्ट्स, दापोलीच्या कोकण कृषी विद्यापीठाशी संलग्न कृषी विज्ञान केंद्र, कॉलेज ऑफ बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन आणि कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट आणि टुरिझम अशी एका पाठोपाठ एक महाविद्यालये उभी राहिली. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास करणारी आणि शैक्षणिक दर्जा जपणारी असा संस्थेच्या महाविद्यालयाचा राज्यात लौकिक आहे. मी संजय गुलाबराव देसाई. गेली 37 वर्षे मी या सह्याद्री शिक्षण संस्थेबरोबर काम करीत आहे. दादांच्या बरोबर काम करण्याचा योग आला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत या डिप्लोमा फार्मसी कॉलेजची स्थापना दादांनी केली. 1984 साली स्थापन झालेले कॉलेज पहिल्यांदा हायस्कूलच्या इमारतीत 3 खोल्यामध्ये हे कॉलेज होतं. आता त्याचं भव्य 2 मजली इमारतीत हे कॉलेज डिप्लोमा फार्मसी चालू केलेलं आहे. आणि याचं सर्व श्रेय जातं दादांनी काटकसरीत कसं काम करायचं हे शिकवलं. आणि त्याचबरोबर आत्ताचे आमचे प्रेरणास्थान शेखरजी निकम यांचे जे काही प्रेरणा मिळते त्यातून हे आमचं कॉलेज उभे राहिलेलं आहे. या कॉलेजचं वैशिष्ट्य म्हणजे 1984 पासून आत्तापर्यंत या कॉलेजमध्ये कधीही एकही ॲडमिशन कमी पडलेलं नाही. कंटिन्युअस दरवर्षी ॲडमिशन फुल होतात. त्याचबरोबर महाराष्ट्रात हे एक नावाजलेलं प्रायव्हेट कॉलेज आहे असं अभिमानानं आम्हाला सांगावंसं वाटतं की कुठेही आम्ही महाराष्ट्रात गेलो तर सह्याद्री म्हटले की सह्याद्री निकम साहेब आणि आमचे शेखर सर यांचं नाव निघतंच. खरं तर गोविंदराव निकम आणि माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे हे आता ह्या 8-10 वर्षातलं नाव आहे. खरं तर या शाळेचं पूर्वीचं नाव आहे न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज सावर्डा. आता तुम्हाला हा विचार पडला असेल नाव बदललं का, तर हे जे गोविंदराव निकम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डे हे गोविंदराव जे नाव आहे ते आमच्या सह्याद्री शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि माजी खासदार गोविंदरावजी निकम यांचं नाव आहे. कारण त्यांनीच ही संस्था सुरू केली. कारण मी म्हणालो ते संस्थापक आहेत या संस्थेचे. साधारण 1957च्या या दशकामध्ये त्यांनी स्वतः आणि या पंचक्रोशीतील काही शिक्षणप्रेमी लोकांना त्यांनी एकत्र केलं आणि या सह्याद्री शिक्षण संस्थेची स्थापना केली. त्या सह्याद्री शिक्षण संस्थेच्या स्थापनेतलं हे सावर्डा हायस्कूल म्हणजे पूर्वीचं न्यू इंग्लिश स्कूल सावर्डा आणि आत्ताचं गोविंदराव निकम माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सावर्डा हे विद्यालय आहे. आता त्याच्या पूर्वीचं तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अगदी सुरुवातीच्या काळात या विद्यालयात केवळ 38 विद्यार्थ्यांवर ही शाळा सुरू झाली आहे. आणि आत्ता जर विचार केला तर या विद्यालयात 2302 विद्यार्थी आहेत. त्याच्यातल्या जवळजवळ 1300 विद्यार्थिनी आहेत. आजचा दिवस पण एक चांगला दिवस आहे कारण नवीन वर्षातला 3 जानेवारी हा दिवस म्हणजे सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस, शिवाय बालिका दिन, स्त्री मुक्ती दिन. आणि आमच्या साहेबांनी त्यावेळेला हेच हेरलं होतं की स्त्रियांच्या शिक्षणाला कुठेतरी जागा मिळायला पाहिजे. स्त्रियांचं त्या काळी तर मी तर सुरुवातीच्या काळात मला माहिती आहे 38 विद्यार्थ्यांमध्ये जे पहिले 8वीचा वर्ग जेव्हा सुरू झाला त्या 38 विद्यार्थ्यांमध्ये केवळ 8 विद्यार्थिनी होत्या. म्हणजे साहेबांनी तेव्हाच ओळखलं होतं की स्त्री शिक्षणाला किंवा मुलींचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे. त्यावेळेला या पंचक्रोशीत म्हणा तर चिपळूणपर्यंत
7वीपर्यंतच्या शिक्षणाच्या पुढे शिक्षणाची सोयच मुळात नव्हती. मग 8वीचा वर्ग इथे सुरू करण्याच्या पाठीमागे तोच उद्देश साहेबांचा असावा की मुलींना शिक्षण मिळालं पाहिजे. इथले गोरगरीब आजूबाजूच्या परिसरात ज्यांना शिक्षणाची अजिबात काही माहितीच नव्हती त्यांच्यासाठी शिक्षणाची कवाडं सुरू करायची, हा मुख्य उद्देश घेऊन साहेबांनी सावर्ड्यामध्ये 29 नोव्हेंबर 1957ला सह्याद्री शिक्षण संस्थेची स्थापना केली. आता 29 नोव्हेंबर त्याच्या आधीच 11 महिने सावर्डा हायस्कूल आमचं सुरू झालं होतं. 2-3 ठिकाणी हायस्कूलचं थोडं स्थित्यंतर झालं आणि त्यानंतर इथे एक 4 खोल्यांची इमारत ग्रामपंचायतीनं बांधून दिली आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतीनं त्यांच्यासाठी एक खोली ठेवली आणि सावर्डा हायस्कूलसाठी 3 खोल्या दिल्या. अशा अगदी सुरुवातीच्या खडतर परिश्रमातून ही शाळा सुरू झाली आहे आणि हळूहळू इथे या शाळेला नंतर मग ऊर्जितावस्था यायला लागली. मुंबईच्या काही लोकांनी, सरांच्या बरोबर असणारे जे शिक्षणप्रेमी यांनी सरांबरोबर मोठी कामं केली आणि संस्था मोठी मोठी होत गेली. मी प्रवीण वागचौरे, उपप्राचार्य गोविंदराव निकम कॉलेज ऑफ फार्मसी. या कॉलेजची स्थापना जून 2005 साली झाली. गोविंदराव निकमांच्या हयातीतलं हे शेवटचं प्रोफेशनल कॉलेज असं म्हणता येईल आणि म्हणूनच त्यांच्या निधनानंतर 2009 साली ह्या कॉलेजचं नामकरण गोविंदराव निकम कॉलेज ऑफ फार्मसी असं करण्यात आलं. या संपूर्ण कालावधीमध्ये 19 वर्षाच्या कालावधीमध्ये या कॉलेजने अत्यंत प्रगती केलेली. सुरुवातीला फक्त B.Pharm कोर्स 60 इनटेकने हा कोर्स चालू झाला आणि कोकणातनं पहिलं फार्मसी प्रोफेशनल कॉलेज असं म्हणता येईल. त्यामुळं याला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला जनतेकडनं ॲडमिशन्ससाठी आणि त्या अनुषंगाने आम्ही ही क्वालिटी पण शिक्षणाची टिकवण्याचा आत्यंतिक प्रयत्न आमच्या साईडनी पण करत असतो. यानंतर 2012 साली इथे पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स M.Pharmacy हे सुद्धा चालू करण्यात आलं आणि 2019 साली ह्या कॉलेजच्या प्रिमायसेसमध्ये D.Pharmacy हा कोर्स हा सुद्धा चालू झाला. म्हणजे वेळोवेळी ह्या उत्तरोत्तर ह्या कॉलेजची प्रगती अशा पद्धतीने होत झाली. या कालावधीमध्ये जर आमच्या खूप अचिव्हमेंट्स, महत्त्वाच्या अचिव्हमेंट्स म्हणायच्या असतील तर आमच्या कॉलेजच्या 2 विद्यार्थिनी ज्योती पटेल आणि जयश्री पटेल ह्या विद्यापीठात पहिल्या व दुसऱ्या क्रमांकाने पास झाले आहे. काही लोखंडे, अमित लोखंडे हा सिल्वर मेडलिस्ट आहे आणि कॉलेज अत्यंत निकालाची उज्ज्वल परंपरा ह्या कॉलेजची राहिलेली आहे. तसेच इतर सर्व ॲक्टिव्हिटीज NSS असेल किंवा अजून कुठल्याही स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी असेल, युनिव्हर्सिटी ॲक्टिव्हिटीज असेल, पेटंट्स असतील, पेटंट पब्लिकेशन्स असतील, रिसर्च पेपर्स असतील, ह्या सर्व आघाड्यांवर कॉलेज नेहमी प्रगतीपथावर राहिलेलं आहे. मागच्या वर्षी 2022 साली NAC ॲक्रिडेशन B++ हे सुद्धा कॉलेजला मिळालेलं आहे. पहिल्या प्रयत्नामध्येच B++ मिळालेलं आहे. त्यामुळं तसं नामांकित किंवा ॲक्रिडेटेड कॉलेज हे आपलं कॉलेज आहे. प्राचार्य मंगेश भोसले, सह्याद्री पॉलिटेक्निक सावर्डे. तुम्ही ज्या कॅम्पसमध्ये आता आहात हा पॉलिटेक्निकचा कॅम्पस आहे. याची स्थापना 1984-85 साली स्वर्गीय गोविंदरावजी निकम साहेबांनी केली. ह्या पॉलिटेक्निकमध्ये एकंदरीत 6 कोर्सेस जे आहेत ते मेकॅनिकल, सिव्हिल, ऑटोमोबाईल, कम्प्युटर, IT, इलेक्ट्रॉनिक्स, टेलिकम्युनिकेशन आणि ऑटोमोबाईल. त्यानंतर 2 नॉन ASTचे कोर्सेस देखील या ठिकाणी आहेत. इंटेरियर डिझायनिंग, फायर सेफ्टी इंजिनिअरिंग. या कॉलेजचं वैशिष्ट्य म्हणजे सलग 10 वर्ष या पॉलिटेक्निकला एक्सलंट ग्रेड MSBTने दिलेले आहे आणि साधारणपणे सुमारे 700 स्टुडंट्स दरवर्षी या ठिकाणी ॲडमिशन्स घेतात आणि आज सुमारे 23,000 विद्यार्थी ह्या कॉलेजमधून इंजिनियर होऊन बाहेर पडले आणि ते संपूर्ण देशभरामध्ये त्याचबरोबर जागतिक लेवलला देखील चांगल्या पद्धतीनं काम करतात. अमेरिकेमध्ये आमचे स्टुडंट्स आहेत, जर्मनीमध्ये आमचे स्टुडंट्स काम करतात. अमेरिकेमध्ये जी महिंद्राची टेक्नॉलॉजी कंपनी आहे ऑटोमोबाईलमधली, त्याचा प्रमुख जो आहे तो आमच्या कॉलेजचा गिरी सावंत नावाचा विद्यार्थी हा आहे आणि दरवर्षी साधारणपणे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी जास्त करून आम्ही प्राधान्य देतो. दरवर्षी साधारणपणे बाहेर पडणारी संख्या आहे, साधारणपणे 200 ते 300 स्टुडंट्स ह्या ऑन कॅम्पसमध्येच प्लेसमेंट होतात आणि अशा पद्धतीचं हे एक अग्रगण्य पॉलिटेक्निक ह्या संस्थेचं आहे. आजपर्यंत संस्थेतून सुमारे 1,35,000 विद्यार्थी शिक्षण घेऊन आपल्या नोकरी व्यवसायात यशस्वी झाले. शिक्षणाची गंगा दुर्गम भागात आणणारा भगीरथ म्हणून गौरवले जाणारे गोविंदराव निकम अन्य क्षेत्रामध्येही मागे राहिले नाही. 1958 साली स्वर्गीय गोविंदरावजी निकम साहेबांनी सह्याद्री शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि पहिल्या हायस्कूल नंतर आज
संस्थेचा विस्तार त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा 30 हायस्कूल आणि जवळपास 15 वेगवेगळ्या प्रकारची व्यावसायिक महाविद्यालय सुरू करण्यामध्ये झाला. या कोकणातले विद्यार्थी असतील, ग्रामीण भागातली मुलं असतील, ते शिकून याच भागात कार्यरत राहतील आणि स्वतःचा रोजगार निर्माण करतील अशी त्यांची संकल्पना त्यांच्या डोक्यात होती. सुरुवातीपासूनच थोडा आक्रमक आणि कुठल्याही प्रश्नाला भिडण्याचा त्यांचा स्वभाव असल्यामुळं, धाडसी असल्यामुळं त्यांनी वेगवेगळे निर्णय स्वतःकडे काही पैसे नसतानाही घेतले आणि आज त्याचं मूर्त स्वरूप आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं आहे. खूप मोठा विस्तार संस्थेचा आज झालेला दिसतोय, तो त्यांच्या त्या दूरदृष्टीपणामुळंच. सुरुवातीच्या काळामध्ये ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी हा महाविद्यालय डिप्लोमापूर्वी प्रायव्हेट सेक्टरला देत होते मंजुरी, पण नंतर कृषी महाविद्यालय जे डिग्री प्रोग्राम्स आहेत त्याची मान्यता देण्याचा पॉलिसी डिसिजन काय झाला नव्हता. पण तरीसुद्धा या खरवत्यामध्ये जी जागा होती आपली, या जागेवर एक मोठं ॲग्रिकल्चर कॉलेज सुरू करायचं त्यांच्या डोक्यात पहिल्यापासून होतं आणि त्यांच्या डोक्यात आधीच होतं. पण त्यानंतर 7-8 वर्षानंतर शासनाने एक धोरणात्मक निर्णय घेतला आणि 2001मध्ये कृषी क्षेत्रात प्रायव्हेट महाविद्यालयांना मान्यता देण्याचा निर्णय झाले. आणि महाराष्ट्रात मला सांगायला अभिमान आहे की महाराष्ट्रातलं पहिलं कृषी क्षेत्रातलं महाविद्यालय हे आपल्या सह्याद्री शिक्षण संस्थेला 2001मध्ये मिळालं. रत्नागिरी जिल्हा परिषदेचे सदस्य, शिक्षण आणि वित्त विभागाचे सभापती, झेडपी अध्यक्ष म्हणून त्यांनी भरघोस कामगिरी केली. खासदार म्हणून सलग 2 वेळा त्यांनी रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. मतदारसंघाशी कायम संपर्क ठेवणारा, लोकांच्या अडीअडचणी सोडवणारा लोकप्रतिनिधी ही त्यांची आठवण मतदारांनी अजूनही जपली आहे. त्यांची वृत्तीच अशी होती की प्रत्येकाने मोठं व्हायला पाहिजे, आपापलं करिअर केलं पाहिजे. त्यांनी त्यावेळी प्रत्येक भावाला जागा घेऊन दिली. प्रत्येक माणसाला, भाऊ सोडा, भाऊ कुटुंबातला आहे, पण आजूबाजूच्या माणसांना पण खूप चांगल्या पद्धतीने जागा वगैरे घेऊन व्यवसायात उभे केल्या. अनेक जागा स्वतःला आलेल्या देखील त्यांनी प्रत्येक ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी त्या लोकांना देऊन उभं करण्याचं काम केलं. आणि निकम साहेबांनी खऱ्या अर्थाने जर काय केलं असेल तर माणसं घडवणं आणि माणसं उभी करणं आणि माणसाला व्यवसायाला करण्याची दृष्टीने केलं. इथं आता छोटे छोटे कात व्यावसायिक असतील, छोटे छोटे व्यावसायिक असतील, हे सगळं त्यांनी त्यावेळच्या ह्याच्यातून त्यांना उभं करण्याचं काम केलं. म्हणून ही आज मंडळी देखील पाठीशी असल्यामुळे माझं देखील काम बऱ्यापैकी हलकं होतं. गेले अनेक वर्ष म्हणण्यापेक्षा दादांनी जे काम केलं ते सहकार महर्षी, शिक्षण महर्षी म्हणून ते नक्कीच आपल्या समाजाला परिचयाचे आहेत. कारण दादांचं कार्य फक्त काही थोड्या वेळापुरतं सांगणं नक्कीच उचित नाही आहे, पण खूप मोठं कार्य त्यांच्याकडून आज आम्ही सगळे अनुभवतो आहे. आणि एक सासरे म्हणून म्हटलं तर त्यांनी मुलींपेक्षा अधिक प्रेम त्यांनी मला दिलेलं आहे आणि बरीचशी जबाबदारी त्या माध्यमातून त्यांनी माझ्यावरती दिली आहे. कारण लग्न माझं 92मध्ये झालं. कारण तेव्हा एक सासरे म्हणून त्यांचा एक आदरयुक्त भीती तर माझ्या मनामध्ये नेहमीच असायची. कारण त्यांचं काम जर बघितलं तर फक्त मी नाही, कोणीही त्यांच्या कामाचा अनुभव घेतला तर एक खूप सामाजिक बांधिलकी ह्या माध्यमातून त्यांनी अगदी तळागाळापर्यंत लोकांसाठी ते काम करत होते. मी तर म्हणेन की एक कैवारीच, गरिबांचे कैवारी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खूप मोठं कार्य त्यांनी शिक्षण क्षेत्रात तर आहेच, पण सहकारातून आणि एक लोकांना उद्योग व्यवसाय ह्या माध्यमातून सहकारातून समृद्धीकडे जाण्याचंही त्यांनी त्या काळामध्ये काम केलेलं आहे. कोणीही असेल तर त्यांनी सांगितलेलं काम, त्यांनी दिलेलं जबाबदारी नक्कीच सगळे ते पार पाडत होते. माहीत नाही कोणती शक्ती त्यांच्याकडे होती. शैक्षणिक कार्य तर आहेच, पण समाजासाठी तुम्हाला काय करता येईल त्या दृष्टीने त्यांनी माझ्यासाठी ज्या सूचना केल्या ते मी अजूनपर्यंत त्याचं मी पालन करते आणि नक्कीच मला त्याच्यामध्ये एक समाजात काम करण्याची संधीही मिळाली. दादा गेल्यानंतर मला जे सभापतीचं जे काम करण्याची संधी दिली, मला मनातून असं वाटलं की दादांचं उर्वरित काम कुठेतरी राहिलं असेल आणि ते माझ्याकडून होत असेल तर त्या माध्यमातून मी ते पार पाडलं गेलं आहे. आज महिलांमध्ये अनेक प्रश्न असतील, अनेक समस्या असतील, ते तुम्हाला
पूर्णपणे डोळसपणे समाजात पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने तुम्हाला ते काम केलं पाहिजे. पण हे काम करत असताना पहिला तुम्हाला घाम गाळला पाहिजे. हे शब्द मला दादांचे अजून आठवतात. आज मी दादांना समोर ठेवते, त्यांचे विचार समोर ठेवते आणि मी ते काम करते. आणि हे काम करत असताना मला कुठेही त्रास तर बिलकुल वाटत नाही, उलट मला प्रोत्साहन मिळतं. कारण ते एक वेगळी दैविक शक्ती दादांकडे होती. फक्त राजकारण नाही आहे, समाजकारण म्हणून दादांनी काम केलेलं आहे. कारण महिला सक्षम करायचं असेल तर तुम्हाला महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे. महिला किंवा घरामध्ये असणारी वयस्कर लोक आज वाडीवाडीमध्ये आहेत, तर त्या दृष्टीने त्यांच्यापर्यंत तुम्ही पोचा आणि त्यांच्या चुलीपर्यंत जा. त्या त्यांचा स्वयंपाक करत असतील पण तुम्ही त्यांच्या बाजूला बसा आणि त्यांना विचारा, कारण त्या तुम्हाला वेळ देतील न देतील, पण साहेब खासदार असल्यामुळे ह्या समस्या त्यांना कळत होते की महिला सक्षमीकरण केलं पाहिजे. कारण 33% महिलांना होतं राजकीय ह्याच्यात, पण राजकीय म्हणण्यापेक्षा सामाजिक ह्याच्यामध्ये महिलांना प्रवाहामध्ये आणण्यासाठी तुम्हाला त्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. आणि मी त्या पद्धतीने अनेक महिलांपर्यंत गेली. किंवा एखाद्या घरामध्ये असा काही प्रसंग झाला तर त्या महिलेला तुम्ही जरूर भेटलं पाहिजे की भविष्यात तिला काय हाताला काम हवं आहे, ती उद्या कुटुंब कसं पुढे डेव्हलप करणार आहे, तिच्या मुलांना काय शिक्षण हवं आहे, तिची परिस्थिती आर्थिक का आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा मला घेऊनच यावं लागत होतं. कारण एखाद्या कुटुंबात गेले की परत दादांकडे आल्यानंतर हे मला सांगावं असं वाटायचं. आणि खरंच तेव्हा बऱ्याचशा समस्या महिलांच्या मी पण त्या जाणून घेतल्या. आणि मग मलाही कुठेतरी वाटायचं की आज ही महिला अडचणीत आहे, तर थोडंसं आपण हिला कुठेतरी सहकार्य करूया. एक मानसिक सहकार्य तर मी माझ्या परीने करत होते. मग तिला पुढे रोजगार किंवा तिचं काय अपेक्षित आहे, मुलांसाठी काय, किंवा वेगवेगळे ट्रेनिंग्स असतील किंवा बचत गटाच्या माध्यमातून त्यांना व्यवसाय, ह्या गोष्टी त्या माध्यमातून आपण केलेल्या आहेत. एक इथं महिलांसाठी दादांनी याच कॅम्पसमध्ये मेळावा भरवला आणि महिलांना ADC बँक असेल किंवा नाबार्ड बँक असेल ह्यांच्या माध्यमातून रोजगार कसे करावेत किंवा लोन संदर्भात कशा पद्धतीने त्यांना उभं राहता येईल, ह्या गोष्टी त्या काळात त्यांनी सांगितल्या गेल्या. त्याचबरोबर वेगवेगळे ट्रेनिंग पण त्या माध्यमातून दिलेले. परोळकर मॅडम ज्या कोल्हापूरच्या आहेत त्यांना बोलून दादांनी वेगवेगळे प्रशिक्षण दिलेले आहे. ते छोट्या जागेमध्ये विना इन्स्ट्रुमेंटचं हँडमेकिंग काम असं त्या ह्याच्यातून दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीने आज माझ्या महिला काम करत आहेत. त्या कधीही साहेबांना विसरणार नाही आहेत. एक अशीच महिला वारंवार साहेबांकडे येत होती की छोटंसं बाळ कडेवर घेऊन आज काही थोडीशी म्हणजे मदत करा, उद्या मदत करा, असं अनेक वेळा ते झालं. कारण माझ्या सासूबाईंना लगेच सांगायचे की जे काय आहे ते तिला दे, जे काय आहे ते तिला दे. असं बऱ्याच वेळा झाल्यानंतर तिला नंतर बोलवून घेतली आणि ती पूर्ण म्हणजे बाहेरच्या म्हणजे याच्यात होती, जिल्ह्यातली, आपल्या नव्हती, पण तिला बोलून मग ती विहिरीवरती जे फाडीचं काम द्यायचं ती करते. छोटी बाळ होती, तिथेही मला दादानी पाठवलं. तिचं कडेवर एक बाळ आणि एक ओटीत एक बाळ, असं बाळ होतं. पण त्या काळात त्या बाईला कामाची खूप गरज होती आणि ती साहेबांना म्हणजे दरवाजावर येत होती नेहमी. तर तिला ते दादांनी तिला बोलवून मग तिचा सगळा सन्मान केला. जे काही तिला साडी ओटी द्यायची त्या पद्धतीने माझ्या सासूबाईंकडं दिली. आणि इथेच एक विहिरीचं काम होतं, तिथं ती बाई ती लोकं फिरसती की इथं 6 महिने तिथे 6 महिने अशा पद्धतीने राहत होते. पण दादांनी तिला जे छोटं बाळ आहे तिच्या आरोग्याची काळजी, जे मोठं बाळ आहे त्याच्या शिक्षणाची व्यवस्था, हे सगळं त्या काळात केलं. आणि खूप गरज होती त्या बाईला आणि ती पुण्याई नक्कीच आज आम्हाला मिळते हे मला कुठेतरी जाणवतं. कारण तिची ती गरज होती. आणि अशी लोक काय आहेत की दीनदयाळ ते दादांपर्यंत यायची आणि त्या माध्यमातून त्यांनी काम केलेले. कारण मागे एकदा 2005ला आपल्याकडे पूर आलेला, त्याच्यात तर दादा खूप आजारी होते. तेव्हा जी काही कामं प्रशासकीय होती ती काही पेंडिंग कामं होती, दादांनी रातोरात आंदोलन केलं. आणि तुम्हा लोकांना बरंचसं ते अज्ञात असेल, पण दादांनी पोलीस स्टेशनला रात्री 12 नंतर बसले, सकाळी पहाटेपर्यंत. कारण आज जी काही कामं आहेत म्हणजे ब्रिजसारखे असतील किंवा साको वगैरे, ठीक आहे, त्यानुसार तेव्हा त्या प्लॅननुसार बांधले असतील, पण त्याच्यामध्ये आता ज्या काही समस्या आढळून आल्या की बाबा पूर येणं किंवा नदीला पाणी अधिक आलं तर ते ब्रिज पाण्याखाली जाणं, साको पाण्याखाली, मग त्या काळात दादांनी ऑन द स्पॉट ते रातोरात दादांनी ते प्लॅनिंग करून ते बांधण्याची सूचना केली. केवळ त्यांनी आंदोलनच केलं, पण
एवढे आजारी होते की त्यांचं बायपास ऑपरेशन पण झालं. कारण आम्ही खूप सगळे टेन्शनमध्ये होतो की दादा आता हा पवित्रा घेतला तर दादा सोडणार नाहीत, कारण दादांचं कुठलंही काम असू दे तो ठाम निश्चयच असतो. आणि त्यांनी ते आंदोलन केलं. काही आम्ही सगळे फॅमिलीतले पोलीस स्टेशनला जाऊ शकलो नाही, कारण आम्हाला पण त्याच्यात सहभाग व्हा सांगत होते. पण आम्हाला असं वाटायचं की आंदोलन करायचं म्हणजे गाड्या थांबवून. मग माझ्या सासूबाई दादांना बोलले की लोक गाडीमध्ये आणखी कोणी आजारी पेशंट असतील, लोकांना जायचं असेल, हे काय तुम्ही करू नका, पण तुमच्या ह्याने तुम्ही तो मार्ग स्वीकारा, पण आंदोलन करू नका, तब्येत तुमची स्वतःची बरी नाही आहे. तर त्यांनी आम्हाला एक उत्तर दिलं सगळ्यांना की काम करणारा पण जातो, न काम करणारा पण जातो, माझं काम मला करू दे, माझ्या कामात कोणीही तुम्ही व्यत्यय आणायचं नाही. तेव्हा मला हे काम केलं पाहिजे आणि त्यानुसार दादा बाहेर पडले. म्हणजे केवढा निश्चय म्हणजे त्या याच्यातून आम्हाला जाणवत होता की हे केवळ लोकांसाठी. आणि त्यानुसार ती कामं पण झाली. कारण इथे तेव्हा मुख्यमंत्री आबा होते, आर आबा पाटील. कारण आबांना त्यांनी ऑन द स्पॉट फोन केला की माझ्या जिल्ह्यातली लोक अशी मृत्युमुखी पडत आहेत, त्याला जबाबदार कोण, असं दादांनी आमच्यासमोरच फोन केला. पण त्याच क्षणी सगळी यंत्रणा पहाटे कामाला लागली. म्हणजे त्यांचा कामात एवढा दरारा असायचा की हे म्हणजे आम्हाला पण जमणार नाही, कारण दादा ते दादाच होते. केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे सल्लागार सदस्य, कृषी मंत्रालयाच्या स्थायी समितीचे सदस्य, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष, राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाचे सन्माननीय सदस्य या जबाबदाऱ्याही त्यांनी मोठ्या कौशल्यानं पार पाडल्या. रत्नागिरी जिल्हा ग्रंथालय चळवळीचे जनक म्हणून ते ओळखले जातात. सहकार शिवाय सामान्यांना आर्थिक ताकद देता येणार नाही, म्हणून सहकार चळवळीलाही त्यांनी चालना दिली. सहकारी तत्वावर कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध उत्पादन, मत्स्य उत्पादन, फूल शेती अशा अनेक ग्रामीण उद्योगांना त्यांनी बळ दिलं. पोल्ट्रीची सुरुवात निकम साहेबांनी 84ला केली. आज ज्या पोल्ट्र्या जिल्ह्यामध्ये आहेत, त्याचबरोबरीने डेअरीची सुरुवात, मी स्वतः चिपळूणला जाऊन दूध विकायचं, आमच्याकडे 100 HF गाई होत्या. डेअरीची सुरुवात 1984मध्ये निकम साहेबांनी पहिल्या HF गाई या जिल्ह्यामध्ये होऊ शकतात हे करण्याचं काम केलं. काही प्रयोग केले, त्या प्रयोगामध्ये कारखाना असेल, साखर कारखाना असेल, पॉवरलूम असेल, त्याला पाहिजे तेवढं यश मिळू शकलं नाही, कारण शासनानेही सपोर्ट केला नाही त्यावेळी. जर भागभांडवल आणि या गोष्टी जर त्यावेळी केल्या असत्या तर 300 टनाचा साखर कारखाना आज कोकणात उभा राहिला असता. परंतु या सगळ्या गोष्टी होत गेल्या, तरी संघर्ष करत करत त्यांनी एवढं उभारण्याचं काम केलं. तरुणांना तांत्रिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी शामराव पेजे सहकार प्रबोधिनीची स्थापना केली. सह्याद्री शिक्षण संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी पतसंस्था स्थापन केली. शंकर हे त्यांचं आराध्य दैवत. शंकराच्या देवळासाठी संस्थेच्या कॅम्पसमधील एक जागा निश्चित केली. पिंडी आणि नंदीची मूर्ती घडवायला सांगितले. संस्थेच्या सुवर्ण महोत्सव दिनी संस्थेच्या प्रांगणात ते आपल्यातून गुरुवारी 24 जानेवारी 2008ला निघून गेले. तेव्हा त्यांच्या इच्छेनुसार मंदिराच्या शेजारी त्यांनी स्वतःच निवडलेल्या जागी त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. आज आपण हे स्मारक पाहतायत, त्याची सुद्धा गोष्ट आपल्याला समजली असेल. त्यांनी सुद्धा हे प्लॅनिंग करत असताना या ठिकाणी माझं या परिसरामध्ये आपलं स्मारक झालं पाहिजे किंवा आपलं इथं राहायला पाहिजे, या दृष्टीने त्यांनी हे स्मारकाची आखणी केली होती. म्हणजे त्यांनी सांगून ठेवलं होतं कोणाला, ते आम्हाला सुद्धा दाखवलं होतं. मी सुद्धा त्या प्लॅनिंगमध्ये होतो, तेव्हा सुद्धा आपण ठेवलं होतं की बा ह्या ठिकाणी देऊळ बांधायचं, अमुक करायचं, ह्या चौतारा काढून ठेवा. मग आम्ही नुसता एक म्हणजे चौतारा आपण आखून ठेवलेला होता त्या परिस्थितीत, आणि त्यांना इथं आम्ही दाखवायला आणलो. त्यांना तेव्हा ते भडकले होते की हे मला कशाला परत दाखवायला आणलं. ते आम्हाला माहिती नसल्यामुळे आम्ही त्यांनाच विचारलं की काय करायचं काय नसेल. परंतु ते आम्हाला माहिती नसल्यामुळे मी त्याला दाखवत होतो, पण ते त्यांच्यावर भडकले, ज्यांच्यावर सांगितलं होतं त्यांनी. नंतर मग आम्हाला त्यांची कल्पना देण्यात आली, मग आम्ही काही विचारलं नाही पुढे. वहिनींचं ज्यावेळी निधन झालं त्यावेळी त्यांच्यासोबत असलेली साथ किंवा लाभलेला त्यांचा सहवास हे संस्थेचे पदाधिकारी असतील यांनी सगळ्यांनी विचारात घेऊन त्यांच्यासुद्धा अंत्यविधी साहेबांच्या नजदीकच व्हाव्यात असं संस्थेनं मांडलं. आणि त्याच्यानुसार जिथं साहेबांचं आज स्मारक आहे त्याच्या परिसरात मोठ्या वहिनींचा अंत्यविधी झाला. आणि त्यांचं स्मारक म्हणण्यापेक्षा एक आठवण म्हणून
आज त्यांच्याच बाजूला त्यांच्या स्मारकाची प्रतिकृती तयार. खरं म्हटलं तर संस्थेचा सुवर्ण महोत्सव होता. खूप आनंदाचा क्षण होता. निकम साहेबांना पण पूर्णपणे गहिवरून आलं होतं की एवढ्या कष्टातून उभं केलेलं आज एवढ्या चांगल्या पद्धतीने होतं आहे. बऱ्यापैकी जिल्ह्यातून 10,000 लोक तिथं जमले होते. 10-10:30ची वेळ होती. तिकडून अजितदादांचं हेलिकॉप्टर लँड होत होतं. त्यांना घेण्यासाठी म्हणून ते खाली आम्ही सगळे निघालो होतो आणि त्याच वेळी संस्थेच्या जिथं पहिली शाळा भरत असायची त्या ठिकाणी आमचं ऑफिस आहे. तिथंच त्यांना तीव्र झटका आला हार्टचा आणि तिथंच खरं म्हटलं तर त्यांचं देहावसन झालं. आणि ही जागा जी आहे ही आता आपण बनवलेली आहे, परंतु निकम साहेबांनी साधारणपणे 6 महिन्यापूर्वी नदीच्या काठाला इथं माझे विधी व्हावेत अशी त्यांची एक इच्छा होती आणि त्यांनी छोटासा चौतारा असाच करून ठेवला होता. आम्हालाही माहीत नव्हतं. इथं आमच्या लकेश्री सरनी इथले काही प्राचार्यांना फक्त माहीत होतं, कुटुंबातल्या फारसा कोणाला माहीत नव्हतं. आणि मग त्यामुळे मग आम्ही लगेचच्या लगेच इथं व्यवस्थित जागा करल्या. आणि निकम साहेबांची एक इच्छा असायची की शंकरावर त्याची भक्ती असायची की काही झालं तरी अडीअडचणीत त्यांना वाटायचं की ते पाठीशी असल्यामुळेची कामं होतात. त्यामुळे कडेला एक शंकराचं देऊळ असावं असं ठरलं. आम्ही तर तशा पद्धतीने हे स्मारक उभं केलं आहे. हा स्मारक म्हणजे एक आमच्यासाठी त्यांची जिवंत आठवण आहे. कारण इथं आल्यानंतर किती अडचणीत असो, किती प्रेशर असो किंवा काही, एक प्रसन्नता येते, एक वेगळ्या प्रकारचा विश्वास आणि ऊर्जा या जागेतून आज तिथं निर्माण झाली. जन्म हे जीवनातलं पहिलं सत्य आणि मृत्यू हे अंतिम. या 2 घटनांमधलं अंतर वर्षाऐवजी कर्तृत्वानं मोजायचं ठरवलं तर आपल्याला कळून येईल की गोविंदराव निकम यांच्यासारख्या व्यक्ती खरोखरच लाखात एक असतात. वटवृक्ष झाला